ओम नमः शिवाय, हर हर महादेव। श्रोतेहो, मागील अध्यायामध्ये आपण चंद्राचा जन्म पाहिला। आता आपण या अध्यायामध्ये चंद्रवरदान, गुरुपत्नी प्रसंग व युद्धातील शंकराची मदत पाहणार आहोत। श्रोतेहो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही 16 पर्यंत सर्व अध्याय ऐका आणि मग 17व्या अध्यायाला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल। शंभो महादेवांची चंद्रमास वरदान दिले। वत्स्य, तू महातपस्वी आहेस, सुसंस्कारी आहेस, तू 100 कमलांनी अनुष्ठान केलेस, त्यामुळे माझ्या मनाला व देहाला शांती मिळेल। मी तुला असे वरदान देतो की तुला 16 दिव्यकला प्राप्त होतील। तुझ्यावरून विविध संवत्सर व महिने यांची गिनती होईल। तुला अमृता, मानदा, पुषा, तुष्टी, पुष्टी, रती, धृती, शनी, शशिनी, चंद्रिका, कांती, ज्योत्सना, स्त्री, प्रीती, अंगदा, पूर्णा व पूर्णामृता ह्या 16 कला प्राप्त होतील। तू पृथ्वीवरील सर्व लोकांना हवाहवासा वाटशील। चंद्रमा म्हणाला, उमानाथ, माझे पुण्य थोर असल्यामुळे आपले दिव्य दर्शन झाले। मला अजून 1 वर द्या की मला सदैव तुमच्याजवळ बाळगावे। शंकर म्हणाला, वत्स्य, तुझी मनोकामना पूर्ण होईल। महादेवाने चंद्रमाला प्रेमाने कुरवाळे व त्याला आपल्या बालप्रदेशी त्रिनेत्राजवळ ठेवून दिले। 3र्या डोळ्यातील दिव्याग्नी मस्तकाला तप्त करीत होता। त्या चंद्राच्या शीतलतेमुळे ती आग थंड झाली। यामुळे उमानाथास चंद्रमोळी असे नाव पडले। शिवलीला अमृताच्या शिवस्तुतीमध्ये चंद्रमोळी या नावाचा उल्लेख येतो। तो ऐका, कैलास राना शिवचंद्रमोळी, फणीवर फणीधर माथा मुकुटी झळाळी। चंद्रशेखर म्हणाला, चंद्रा, तू जे शिवलिंग स्थापन केले त्याला चंद्रेश्वर असे नाव ठेवूया। तू निर्माण केलेले कूप चंद्रकूप म्हणून पावन तीर्थक्षेत्र होईल। दर सोमवारी जे शिवभक्त माझी आरती करतील, शिवालयात जाऊन माझे दर्शन घेतील, तसेच सोमवती अमावस्येत जागरण करून ओम नमः शिवायचा जप करतील, चतुर्दशीस उपवास करून जे शिवभक्त चंद्रशेखर शिवलिंगाचे पूजन करतील, त्यांना मृत्यूनंतर चंद्रलोक मिळेल। असा दिव्य वर देऊन चंद्राला आकाशात 2 लक्षयोजनांवर स्थान दिले। चंद्राने महादेवास नमस्कार केला। महादेवाचे आशीर्वाद घेऊन तो स्वस्थानी गेला। ते दिव्य विमान पुढे जात असताना शिवशर्मास चंद्राचा सुपुत्र बुध यांचा दिव्य लोक दिसू लागला। शिवशर्मा विष्णुदूतांना म्हणाला, मला बुधाची कहाणी सांगा, चंद्राची अर्धांगिनी कोण होती, सर्व काही मला सविस्तर सांगा। विष्णुदूत म्हणाले, चंद्राने जे दिव्य तप केले त्यामुळे त्याला 33 कोटी देवदेवतांनी गुरु बृहस्पती ऋषी यांच्याकडून विद्या प्राप्त करण्यास मिळाली। शारदेची सुद्धा चंद्रावर कृपा होती। विद्या अध्ययन झाल्यानंतर चंद्र आपल्या गुरूंना म्हणाला, गुरुदेव, आपल्यासारखा सर्वगुणसंपन्न गुरु मला लाभला। मी विद्या अध्ययन करू शकलो। आपण मला ज्ञानरूपी वसा दिला आहे। हा वसा मी पुढे चालवणार। आपण मला जे काही ज्ञान दिले ते ज्ञान मी सर्वांना देईन, त्यामुळे त्यांचे सुद्धा कल्याण होईल। आपण मला विद्या शिकवल्याबद्दल मी आपणास गुरुदक्षिणा म्हणून काय द्यावी। बृहस्पती म्हणाले, वत्स्य, तुझी नम्रता पाहून मी धन्य झालो। मला गुरुदक्षिणा मिळाली तरी सुद्धा तुला या गुरुदक्षिणा द्यायचीच असेल तर माझ्या आश्रमात जा। तिथे माझी अर्धांगिनी तारा आहे, तिला जे काही हवे असेल ते तिला दे। गुरूंची आज्ञा शिरोधार्य मानून चंद्र गुरूंच्या आश्रमात गेला। तिथे बृहस्पतीची ऋषींची पत्नी तारा चंद्र हे त्यांना म्हणाली, आपली सेवा केल्यामुळे मला सर्व विद्या आत्मसात करता आल्या। आता विद्या अध्ययन समाप्त झाले आहे। जाण्यापूर्वी काहीतरी गुरुदक्षिणा द्यावी म्हणून असे वाटते माते, मी आपणास काय देऊ। तारा म्हणाली, तुला कोणत्या कोणत्या विद्या येतात त्याची झलक दाखव पाहू।
तू विद्येत किती प्रावीण्य मिळवलेस हे मला पाहिजे. चंद्र म्हणाला, माते माझ्या 16 कला. पृथ्वीवरील लोकांना मी पूर्णिमेस पूर्ण तर अमावस्येत लपून बसतो. संकष्टी व चतुर्थी सर्व गणेश भक्त माझ्या उदयाची वाट पाहतात. कृष्ण पक्ष व शुक्ल पक्ष अशा दोन पक्षांमध्ये माझे कार्य असते. कृष्ण पक्षात मी आकाराने लहान लहान होत जातो व अमावस्येस लुप्त होतो, तर शुक्ल पक्षात कलेकलेने वाढत जातो व पौर्णिमेस विशाल रूप धारण करतो. चंद्राने थोडीशी झलक दाखवली, यामुळे तारेच्या मनात कामविकार उत्पन्न झाला. त्या चंद्राचे सौंदर्य पाहून तारा फिदा झाली. ती म्हणाली, तू मला गुरुदक्षिणा देणार आहेस ना, तर मला शरीर सुख दे. माझ्या कामागणी शांत कर. तू नाही म्हणू नकोस, मी गुरुपत्नीची ही आज्ञा आहे. गुरुपत्नीची ही आज्ञा ऐकून चंद्र हदरून गेला. तो तारेस म्हणाला, आपण मला माते समान आहात. तुमची विचित्र मागणी मी पूर्ण करू शकणार नाही. ज्या बृहस्पतींनी ऋषींनी मला सर्व विद्यात निपुण केले त्यांना मी फसवणार नाही. हे पापकर्म मी करणार नाही. तारा म्हणाली, तू घाबरू नकोस. या मोहजाळातून देवदेवतांची सुटका झाली नाही, तिथे तुझी कशी काय होईल. तुला महापाप लागणार नाही, तर तू चंद्रशेखरांच्या जटात डुलत असतोस. यमसुद्धा तुला वंदन करतो, त्यामुळे तू कोणतेही कार्य केले तरी तुला पाप लागणार नाही. आता विचार करू नकोस. स्त्री सुखासाठी पुरुषाचा जन्म झालेला असतो हे तुला माहीत नाही. माझी आज्ञा तुला मान्य करावी लागेल, आणि जर नसेल तर मी तुला शाप देते. चंद्राला काही कळेना. त्याला वाटले की शापापेक्षा आपण गुरुपत्नीस शरीर सुख देऊया. यामध्ये माझा काहीही दोष नाही, कारण तिनेच गुरुदक्षिणा मागितली आहे. त्यानंतर चंद्राने गुरुपत्नीस शरीर सुख देऊन तिचा कामाग्नी शांत केला. बृहस्पती ऋषींनी आपल्या दिव्य चक्षुने सर्व काही जाणले, त्यामुळे बृहस्पती ऋषींना राग आला. त्यांनी चंद्रास व आपल्या पत्नीस शाप दिला. बृहस्पती ऋषी देवेंद्राकडे आले व त्याला चंद्राचे दुष्कर्म सांगितले. आपल्या गुरूंची फसवणूक झाल्याबद्दल देवेंद्रास राग आला. त्याने चंद्राची खोड मोडण्याचे ठरवले. तो आपल्या विशाल सेनेसह चंद्राबरोबर युद्ध करण्यासाठी निघाला. देवेंद्र चंद्रलोकात आला व चंद्राला म्हणाला, अरे दुष्टा, तू गुरूंना फसवून वाईट कृत्य केलेस. महादेवाने वर दिल्यामुळे वाटेल ते करू नकोस. आता तू गुरु श्री बृहस्पती ऋषींकडे सोपो, नाहीतर युद्धासाठी तयार हो. तुझ्याशी युद्ध करण्यासाठी मी इथे आलो आहे. चंद्र देवेंद्रास म्हणाला, यामध्ये माझा काहीही दोष नाही. मी गुरुपत्नीस गुरुदक्षिणा दिली. तू मला काहीही शिकू नकोस. तुझे चारित्र्य सर्वांना माहीत आहे. तुझ्यासारखा स्त्रीलंपट त्रैलोक्यात शोधून सापडणार नाही. तू गौतम ऋषींचे रूप घेऊन अहिल्येस फसवले, यामुळे 33 कोटी देवदेवतांचा अपमान झाला. देवांचा राजा असून सुद्धा इंद्रियांवर विजय मिळवता येत नाही, यामुळे माझ्याशी युद्ध करण्याचा तुला अधिकार नाही. तेथे वरुणदेव सुद्धा होता. तो म्हणाला, महादेवाने वर दिल्यामुळे चंद्र उन्मत्त झाला आहे. देवेंद्रा, तुझे सामर्थ्य चंद्रापेक्षा 1000 पटीने जास्त आहे. तुला वाटेल ते बोलून चंद्राने तुझा अपमान केला आहे. तू हल्ला कर चंद्रावर. यम म्हणाला, तुला आमचे सामर्थ्य माहीत नाही. तू बृहस्पती ऋषींना त्यांची प्रियतमा परत कर, यातच तुझे कल्याण आहे. चंद्र म्हणाला, तारा स्वतः माझ्याकडे आली आहे, त्यामुळे मी तिला परत देणार नाही. हिंमत असेल तर माझ्याशी युद्ध करा. नुसत्या युद्धाच्या गोष्टी बोलण्यात काही अर्थ नाही. देवेंद्र म्हणाला, अरे एवढ्या अशा शुल्ल गोष्टीसाठी युद्ध कशाला हवे. तू गुरुपत्नीबरोबर शरीर संबंध ठेवलास, त्यामुळे तू कायमचा बदनाम होशील. तू तारेस परत कर. तू बृहस्पती ऋषींचा शिष्य व महादेवाचा भक्त असून दुष्कर्म का करतोस. श्रीसंग हा अत्यंत वाईट आहे. चंद्र म्हणाला, अरे भाड्या, युद्ध करायला भिवू नकोस. मी तुझ्या विरुद्ध आहे. मला श्रीसंगाबद्दलचे तत्वज्ञान शिकू नकोस. तुझ्या श्रीलंपटी स्वभावामुळे अनेक वेळा शाप मिळाले आहेत. स्वर्गात शेजारी शची बसलेली असून सुद्धा सर्व लक्ष अप्सरांकडे असते. तुला अनेक देवदेवतांनी समजावून सांगितले, तरी सुद्धा तुझा श्रीलंपटपणा काही गेला नाही. पृथ्वीवरील लोक म्हणतात ना, स्वभावाला औषध नाही. चंद्राचे हे भाषण ऐकून देवेंद्रास राग आला.
बकाय तो चंद्रावर धावून गेला. चंद्र व युद्ध देवेंद्रात खूप युद्ध सुरू झाले. दोघेही सर्व शक्तिमान असल्यामुळे युद्ध चांगलेच रंगले. अनेक देवतांनी चंद्रावर अनेक दिव्य शस्त्रे फेकली, पण चंद्राने ती सर्व शस्त्रे परत लावली. चंद्राने सर्व देवांना नामोहरण केले. चंद्राचे अफाट सामर्थ्य पाहून देवेंद्रासहित सर्व देव आश्चर्यचकित झाले. देवेंद्र बृहस्पती ऋषींकडे गेला व म्हणाला, चंद्राला एवढे सामर्थ्य कशामुळे प्राप्त झाले? चंद्राला पराभूत करण्यासाठी काय केले पाहिजे? बृहस्पती ऋषी म्हणाले, महादेवाने वर दिल्यामुळे त्याला दिव्य सामर्थ्य प्राप्त झाले आहे. मला एकदा गुरुंनी सांगितले की चंद्राचा पराभव करायचा असेल तर कृष्ण चतुर्दशी हा उत्तम दिवस आहे, कारण या दिवशी चंद्र क्षीण होतो. त्यानंतर देवेंद्र कृष्ण चतुर्दशीचा दिवस येईपर्यंत थांबला. रात्री चंद्र अगदी बारीक झाला, त्यामुळे तो शक्तिहीन झाला. ही सुवर्ण संधी साधून आपल्या विशाल सेनेसह देवेंद्र चंद्रावर धावून गेला. देवेंद्राने आपले हुकमी अस्त्र बाहेर काढले व ते भयंकर अस्त्र पाहून चंद्र घाबरला व थेट कैलास पर्वतावर गेला. कैलासपती तो चंद्र तो संरक्षण करण्यासाठी प्रार्थना करू लागला. चंद्र नीलकंठास शरण आला हे पाहून विघ्नहर ता गौरीपुत्र श्री गणेश देवेंद्रावर धावून आला. शृंगीने देवेंद्राचा रथ मोडून काढला. शंकराचा क्रोध सर्वांना माहीत होता, त्यामुळे सर्वजण भिवून पळाले. देवेंद्र यातून सुवर्ण मध्य काढण्यासाठी ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाला सर्व काही सांगितले. इंद्राच्या विनंतीवरून ब्रह्मदेव सदाशिवाकडे गेला व सर्व हकीकत सांगितली. उमानात म्हणाला, यामध्ये चंद्राचा काही दोष नाही. तारेच्या विचित्र मागणीमुळे चंद्रास हे वाईट कृत्य करावे लागले. माझा तृतीय नेत्रातील अग्नी चंद्रामुळे शांत झाला आहे. तो मला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्याशी युद्ध करू नका. चंद्राने बृहस्पतीच्या गुरुपत्नीस ऋषींकडे सुपूर्त करावे. महादेवाची आज्ञा मानून तारेस बृहस्पती ऋषींकडे सुपूर्त केले. आपल्या प्रियतमास घेऊन बृहस्पती ऋषी आश्रमात आले. ऋषींनी तारेची कडक शब्दात कान उघडणी केली. तेव्हा तिला चौथा महिना लागला होता. ऋषी म्हणाले, हे मूल कोणाचे आहे? तारा म्हणाली, चंद्रामुळे मला हे मूल झाले आहे. आपल्या पत्नीचा पराक्रम पाहून बृहस्पती ऋषी संतापले. त्यांनी शस्त्राचे तिचे पोट चिरफाडून तो गर्भ बाहेर काढला. तो गर्भ म्हणजे बुध होय. शिवशर्मा विष्णुदास म्हणाला, एवढी सात्विक महान पतिव्रता तारा चंद्रावर भाळली, हे सर्व कशामुळे झाले? पृथ्वीवरील स्त्री पुरुषांना कामागणी कशामुळे प्रज्वलित होतो? विष्णुदूत म्हणाले, ब्रह्मदेवाने आशुतोष हाच प्रश्न विचारला. तेव्हा ते शंकर म्हणाले, या पृथ्वीवर लोकांची संख्या वाढावी म्हणून मी मदनाची निर्मिती केली, पण त्या याने आपल्या मायाजला त्रिलोक्यातील सर्वांना ओढून घेतले. अगस्त्य ऋषी लोपमुद्रेला या कथा सांगत होते. ते म्हणाले, कलियुगात पृथ्वीवर मदन गोंधळ करेल. पती आपल्या धर्मपत्नीसपासून परस्त्रीच्या पाठीमागे लागेल, तसेच पत्नीसुद्धा पती परमेश्वराचा त्याग करून परपुरुषाशी रणमान होईल. सर्वत्र चंगळवाद व भोगवाद वाढेल. या घाणेरड्या कामकृत प्रवृत्तीमुळे लोकांना अनेक रोग होतील व मृत्यू पावतील. मद्याची धुंदी दुसऱ्या दिवशी उतरते. धनाची धुंदी दारिद्र्य प्राप्त झाले की उतरते. तारुण्याचा मद शक्तिक्षीण झाली असते उतरते, पण पुरुषा स्त्रीसंगाचा मद कधीही उतरत नाही. या मदापुढे कोणाचेही काहीच चालत नाही. कळसूत्री भावल्याप्रमाणे तो सर्व स्त्री पुरुषांना नाचवत असतो. जे स्त्री पुरुष परस्त्री किंवा पुरुषाशी आसक्त होतील, त्यांची विद्या श्रवण तप त्याग संन्यास पुण्यकर्म सर्व काही वाया जाईल. म्हणून ज्या स्त्री पुरुषांना आपले खरे हित साधायचे असेल, त्यांनी मदनावर विजय मिळवावा. जे स्त्री पुरुष मदनावर विजय मिळवत नाहीत, ते निश्चित नरकात जातात. स्वपत्नीवर जे आसक्त होतात, ते सुद्धा अधोगतीस जातात. तर श्रोते हो, अशा प्रकारे अध्याय 17 इथे समाप्त होत आहे. अध्याय 18 आपण
चंद्र शुक्र बली वामन मंगळ यांचे वर्णन पाहणार आहोत। तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अध्याय 18 पाहण्यासाठी ही चॅनलला सबस्क्राईबच करावे लागेल जेणेकरून मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच पाहायला मिळेल। धन्यवाद। सर्वांनी बोला ओम नमः शिवाय।